सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात कोणताही सामाजिक, सांस्कृतिक किंवा राष्ट्रहिताचा उपक्रम आयोजित झाला की तो तितकाच विशाल आणि भव्य दिव्य असतो, अशी ओळख गेल्या काही वर्षात निर्माण झाली. या विशाल शब्दाचा अर्थ केवळ कार्यक्रमाच्या आकाराशी नाही, तर त्यामागील विचारांशी जोडलेला आहे. भारतीय जनता पार्टीचे युवा नेते विशाल परब यांच्या पुढाकारातून राबवले जाणारे उपक्रम हे नेहमीच समाजहित, संस्कार आणि उत्स्फूर्त जनसहभाग या त्रिसूत्रीवर उभे असतात. त्यामुळे त्यांच्या प्रत्येक उपक्रमाकडे नागरिक अपेक्षेने पाहतात. नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचा साईच्या चावडीवर स्वागत करतो. खरं तर सुंदरवाडीच्या याच विशाल परंपरेत आता आणखी एका प्रेरणादायी उपक्रमाची भर पडते. 10 ऑगस्ट 2026 रोजी सावंतवाडीत माजी भारतीय सैनिकांच्या नेतृत्वाखाली भव्य तिरंगा यात्रेचं आयोजन करण्यात आलं. ही यात्रा केवळ ध्वजफेरी नाहीये, तर राष्ट्रप्रेम, सैनिकांप्रती कृतज्ञता आणि नव्या पिढीमध्ये देशभक्तीचे संस्कार रुजवण्याचा व्यापक प्रयत्न आहे. हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत महाराष्ट्राचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या सूचनेनुसार, तसंच सिंधुदुर्गचे पालकमंत्री तथा मत्स्य व्यवसाय व बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम आयोजित करण्यात आलाय. जिल्हा संयोजक संदीप गावडे आणि भारतीय जनता पार्टीचे युवा नेते विशाल परब यांनी पत्रकार परिषदेत या उपक्रमाची माहिती देताना स्पष्ट केलंय की तिरंगा यात्रा केवळ कार्यक्रम नसून राष्ट्रभक्तीला लोक चळवळीचं स्वरूप देण्याचा प्रयत्न आहे. तिरंगा म्हणजे भारताचा स्वाभिमान. तो केवळ 3 रंगांचा ध्वज नाहीये, तर स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास, लाखो स्वातंत्र्यवीरांचं बलिदान, संविधानाची मूल्य, राष्ट्रीय एकात्मता आणि प्रत्येक भारतीयाच्या अस्मितेचं प्रतीक आहे. राष्ट्रप्रेम हे घोषणांपुरतं मर्यादित न राहता कृतीत उतरलं पाहिजे, या विचारातून या उपक्रमाची संकल्पना साकारली. या यात्रेचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे माजी भारतीय सैनिकांचं नेतृत्व. देशाच्या सीमेवर आयुष्याचा मोठा काळ राष्ट्र रक्षणासाठी समर्पित करणाऱ्या सैनिकांच्या हस्ते या यात्रेचं नेतृत्व होणार आहे. हा केवळ सन्मानाचा भाग नाहीये, तर नव्या पिढीसमोर राष्ट्र सेवेचा जिवंत आदर्श उभा करण्याचा प्रयत्न आहे. यात्रेच्या समारोपावेळी माजी सैनिकांचा विशेष सत्कार करून समाजाच्या वतीनं त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त केली जाणार आहे. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी 9:30 वाजता श्रीदेव उपरलकर देवस्थान इथं नोंदणीनं होईल. भारत मातेचं पूजन, छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन आणि सामूहिक राष्ट्रगीतानंतर सकाळी 10 वाजता तिरंगा यात्रेला प्रारंभ होईल. श्रीदेव उपरलकर देवस्थान, गवळी तिटा बस स्थानक, मोती तलाव परिसर मार्गे ही यात्रा श्री जगन्नाथराव भोसले उद्यानात पोहोचेल. तिथं माजी सैनिकांचा सन्मान, मार्गदर्शन आणि भारत माता की जयच्या घोषणांनी कार्यक्रमाची सांगता होईल. यंदाच्या या उपक्रमात आणखी एक नाविन्यपूर्ण संकल्पना म्हणजे सावंतवाडी शहरात 5 तिरंगा सेल्फी पॉइंट्स उभारण्यात येणार आहेत. समाज माध्यमांच्या प्रभावी वापरातून राष्ट्रभक्तीचा संदेश अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचावा, या उद्देशाने ही संकल्पना राबवण्यात येते. विशेषतः युवक आणि विद्यार्थ्यांचा सहभाग वाढवण्याचा प्रयत्न आहे. याचबरोबर विद्यार्थ्यांसाठी देशभक्तीपर समूह गीत स्पर्धा आयोजित करण्यात आली. स्पर्धेच्या माध्यमातून राष्ट्रप्रेम, राष्ट्रीय एकात्मता, शिस्त, सांघिक भावना, नेतृत्व गुण आणि सैनिकांविषयी आदर या मूल्यांची जोपासना करण्याचा प्रयत्न होणार आहे. कारण आजचे विद्यार्थीच उद्याच्या भारताचे सक्षम नागरिक असणार. विशेष म्हणजे या उपक्रमाचा केंद्रबिंदू कोणतीही व्यक्ती किंवा संघटना नाहीये. केंद्रस्थानी आहे भारताचा तिरंगा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेल्या हर घर तिरंगा अभियानाचा जनसहभाग अधिक व्यापक व्हावा, हा यामागील उद्देश आहे. त्यामुळे सर्व सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, युवक मंडळे, महिला मंडळे आणि प्रत्येक नागरिकानं या यात्रेत सहभागी व्हावं, असं आवाहन विशाल परब यांनी केलंय. आजच्या काळात राष्ट्रभक्ती केवळ सोशल मीडियावरील पोस्ट मधून दिसून चालणार नाही. ती प्रत्यक्ष कृतीत, समाजसेवेत,
कायद्याचा आदर करण्यात आणि देशाच्या प्रगतीसाठी आपापल्या क्षेत्रात प्रामाणिकपणे योगदान देण्यात दिसले पाहिजे. या तिरंगा यात्रेचा संदेशही नेमका हाच आहे. एक गोष्ट मात्र निश्चित आहे, सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाला सामाजिक, सांस्कृतिक आणि राष्ट्रहिताच्या उपक्रमांची एक सुसंस्कृत परंपरा लाभली. त्या परंपरेला अधिक समृद्ध करणारा हा आणखी एक विशाल अध्याय ठरणार आहे. इथं विशाल हा शब्द केवळ कार्यक्रमाच्या भव्यतेसाठी नाही, तर विशाल परब यांच्या व्यापक सामाजिक विचारांचं प्रतीक म्हणून तितकाच समर्पक ठरतो. 10 ऑगस्ट रोजी प्रत्येक सावंतवाडीकरानं आता तिरंगा घेऊन या यात्रेत सहभागी व्हावं, कारण ही यात्रा केवळ पाहण्याची नाहीये, तर राष्ट्रभक्तीचा अनुभव घेण्याची आहे. तुर्तास आजच्या साईच्या चावडीवर इथं सोडतो. पुन्हा भेटू नवीन भागात. धन्यवाद.